पुण्यात रात्रीपासून सुरू असलेल्या कोसळधारेमुळे नागरिकांची दानादान उडाली. पुणेकरांचं जनजीवन विस्कळीत झालंय. कोसळधार पावसामुळे अनेक ठिकाणावरील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. सध्या पावसाने विश्रांती जरी घेतली असली तरी पुढील 12 तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे महापौर मुक्ता टिळक यांनी सतर्क राहण्याचे आवाहन केलंय. दरम्यान महापौर मुक्ता टिळकांना नागरिकांनी उशिरा मदत पोहोचल्यामुळे घेराव घातलाय. परिस्थितीमध्ये 7 लोक दुर्दैवी मृत्युमुखी पडलेत अशी आकडेवारी आहे. परंतु या संदर्भामध्ये स्वतंत्रपणे यंत्रणा तपास यंत्रणा काम करते आहे. काल झालेल्या प्रचंड मुसळधार पावसामुळे या ठिकाणी भिंत कोसळून जे दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचा संपूर्ण पंचनामा होऊन त्यांना तहसीलदार, त्यांच्या कुटुंबियांना तहसीलदार, राज्य शासन या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना मदत पूर्णपणे मिळेल अशी ग्वाही मी या ठिकाणी देते. आज पुन्हा पावसाची शक्यता आहे म्हणून स्थानिक सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्यासाठी ज्या महानगरपालिकेने व्यवस्था केल्या आहेत त्या ठिकाणी आपण कृपया आपली राहण्याची व्यवस्था करावी. अन्यथा या ठिकाणी पुन्हा जर पाणी आलं तर रेस्क्यू ऑपरेशन करणं थोडंसं अवघड जाईल. NDRFच्या
दोन टीम या ठिकाणी आम्ही तैनात ठेवलेले आहेत आणि या दोन्ही टीम आत्ता काम करत आहेत. आत्ता संपूर्णपणे महानगरपालिकेच्या सर्व टीम आत्ता या ठिकाणी कार्यरत आहेत. ठिकठिकाणून आम्ही वेगवेगळ्या भागातून आमचे बिगारी मागवलेले आहेत आणि या ठिकाणी संपूर्णपणे स्वच्छतेच्या ज्या यंत्रणा आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत. या ठिकाणी असं झालं आहे की मोठी पर्वती पाईपलाईनची 24 इंची लाईन ही पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. त्याच्या दुरुस्तीचं काम ताबडतोब चालू केलं आहे. पंपिंग स्टेशनमध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक ठिकाणी पाणीपुरवठा विस्कळीत आणि खंडित झाला आहे. सर्व प्रकारच्या ज्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आहेत त्या सर्व आत्ता कार्यरत आहेत. आज ही जी दुःखद प्रसंग या भागातील नागरिकांच्या ओढवलेला आहे आणि या ठिकाणी काल रात्रीपासून ज्या पद्धतीने या भागातल्या सर्व रहिवाशांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या भागातल्या लोकांना मदत केली, पण प्रशासनाकडनं ज्या पद्धतीने मदत व्हायला हवी होती ती आत्तापर्यंत झालेली नाही आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो हा राडा रोड आहे तो उचलणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि नागरिकांना दिलासा देण्याचं काम, आरोग्याची व्यवस्था. आता मी माननीय महापौरांशी सुद्धा या संदर्भात बोललेलो आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. प्रशासनापासून दुर्लक्ष झाल्यामुळं, योग्य वेळी उपचार न केल्यामुळं अतिशय या भागातल्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. तर रात्री 10:15 सुमारास पाण्याचा लोंढा हळूहळू सुरुवात झाली. तसं एकदम 8 फूट पाणी गळ्यापर्यंत गेलं. त्याच्यानंतर आमची लोकं काही वाहून गेली आहेत आणि खरं सांगायचं तर आम्हाला हे बिल्डरनी फसवलेलं आहे. काही करून मला तरी वाटतं जे कोणी मुख्य असतील त्याच्यावर यांनी दखल घ्यावी आणि आमची लवकरात लवकर सोय करावी. आणि माझी एवढीच इच्छा आहे की पलीकडं जी जागा आहे तिथं आम्हाला बांधून हवं आहे. आम्ही इथं धुणंभांडी करून पोटं भरणारी लोकं आहोत. प्लीज हात जोडून विनंती आहे, आमच्यासाठी काहीतरी करा. कारण हे पाणी नेहमी येतं आमच्याकडं, पण यावेळेस खूप मोठी हानी झालेली की आम्ही तिथं राहू शकत नाही. इतकं नुकसान झालं की इतकं पाणी की सगळं संसार उद्ध्वस्त झालेत आमच्या. आत्ता प्लीज आमच्यासाठी काहीतरी करा, एवढीच विनंती. आमच्या इथली 7 ते 8 लोकं गेलेली आहेत, 3 महिला 1 पुरुष आणि 2 बालक. 3 भिंतीखाली गेलेत आणि 1 पुरुष इथं भिंतीखाली गेला आहे 4. आणि 3 लोकं वाहून गेलेली आहेत.